विषय मराठी आकारयुक्त शब्द। आकारयुक्त 2 अक्षरी शब्द कान, मान, छान, गाव, नाव, लाव, नाक, चाक, टाक, राम, काम, जाम, दार, गार, आज, राज, वाट, दाट, खाट, बाबा, दादा, काका, गाय, पाय, झाड, ससा, वाघ, वाफ, चाफा, भात, लाटा। आकारयुक्त 3 अक्षरी शब्द आजार, आवाज, आरसा, अकरा, आपण, आकाश, कपास, कपाट, कमाल, कासव, गजरा, गारवा, चरखा, चमचा, जहाज, पालक, पाऊस, पडदा, बदाम, भारत, नमाज, महाग, लहान। आकारयुक्त वाक्य आबा दार उघड, बाबा माकड बघ, छाया दार लाव, माया आवळा खा, दादा मासा खा, मला चहा आण। चित्र बघा व नाव लिहा। नाक, चाक, दार, झाड, आरसा, कासव, चरखा, कपाट। बघा मुलांनो, हा नाक आहे ना, असं नाक लिहायचं। असे तुम्ही सगळ्या चित्रांच्या खाली नावं लिहा। धन्यवाद।